1960 नंतरचे महत्त्वाचे कवी अरुण कोलटकर यांची वामांगी ही कविता आज आपण इथे ऐकणार आहोत. देवळात गेलो होतो मध्ये, देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखमाई शेजारी नुसती वीट, रखमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणालो राहिलं, रखमाई तर रखमाई. कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचे, पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं. आपल्यालाच पुढं मागं लागेल म्हणून, पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं आपल्यालाच पुढं मागं लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखमाईला म्हणालो, आणि जाता जाता सहज रखमाईला म्हणालो, विठू कुठं गेला दिसत नाही, विठू कुठं गेला दिसत नाही. रखमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला, कुठं गेला म्हणजे उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला. मी परत पाहिलं, मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला, आणि म्हणालो तिथं कुणीही नाही, आणि म्हणालो तिथं कुणीही नाही. म्हणते नाकासमोर बघण्यात जन्म गेला, म्हणते नाकासमोर बघण्यात जन्म गेला. बाजूचं मला जरा कमीच दिसतं, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ. इकडची तिकडं जरा होत नाही, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो, मला काही माहिती नाही. खांद्याला खांदा भिडून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. खांद्याला खांदा भिडवू नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मीही बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी. मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं 28 युगांचं एक टिपण. आज एकदमच मला भेटायला धावून आलं 28 युगांचं एकटेपण.